पैसे असून साधं राहिलं तर भिकारड्या म्हणतात, पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजोड्या म्हणतात. सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोललं तर बकबक करतो म्हणतात आणि कमी बोललं तर स्वतःला शहाणा समजतो. दान धर्म नाही केला तर कंजूस मारवाडी म्हणतात. भरपूर दान धर्म केला तर 2 नंबरचा पैसा आहे असं म्हणतात. बायकोचं ऐकलं तर बाई, नाही ऐकलं तर काहीतरी भानगड असणारच म्हणतात. तब्येत चांगली तर फुकटचं खाऊन सुधरत चाललाय म्हणतात आणि तब्येत कमी केली तर काहीतरी आजार झाला असणार म्हणूनच मरायला लागला असं म्हणतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर याला काही कामधंदाच नाही केलं तर माणुसकी नाही. हे सगळे लोक असतात. लोक नेहमी त्यांचं काम करत असतात. आपण आपलं काम करायचं. लोक पायी चालू देत नाही आणि घोड्यावरही बसू देत नाही. शेवटी आपण ठरवायचं जीवन कसं जगायचं. हसत हसत की रडत रडत. बरोबर ना?